या व्हिडिओमध्ये आपण कोरोमेंडल फिशर्स संपूर्ण वर्कशॉप आपण बघणार आहोत। क्वेश्चन 1 आहे, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स। तर आपल्याला ए बी आणि सी या तीनही प्रश्नांचे आन्सर आपण बघूया। तर सर्वप्रथम आपण क्वेश्चन 1 मधला ए बघूया। हाऊ मेनी स्टांजास आर देअर इन द पोएम? आन्सर, देअर आर 3 स्टांजास इन द पोएम। बी, how many lines are there in the poem? Answer, there are 12 lines in the poem. Question C, list the rhyming words in each stanza. Answer, first stanza, light, night, free, sea. Second stanza, call, all, drives, lives. Third stanza, grow, love, glee and see. यानंतर क्वेश्चन 2 आहे आपल्याला, you know that many poems have rhyming words or rhymes of the end of the lines in each stanza. The pattern of rhyming is usually shown with the help of small letters such as A, B, C, etc. This pattern of rhyme is known as the rhyme scheme. The rhyme scheme of each stanza in this poem is AA, BB. Verify. आता बघा, आपण काही पोएमच्या लाईन घेतलेल्या आहे आणि आपण इथे व्हेरीफाय सुद्धा केलेले बघा। राईज ब्रदर्स राईज द वेकिंग स्काईज प्रे टू द मॉर्निंग लाईट। तर इथं आपण शेवटच्या ज्या लाईट, नाईट, फ्री, सी त्याच्यामध्ये आपण बघा ए ए आणि बी बी असं इथं उत्तर लिहून घेतलेलं आहे। त्यानंतर क्वेश्चन 3 आहे, व्हाट टू द फॉलोइंग एक्सप्रेशन रेफर टू? राईट इन अ वर्ड ऑर अ फ्रेज। आपल्याला आता ए बी सी डी आपल्याला इथं सॉल्व करून घेऊया आपण। तर पहिला आहे ए, लिपिंग वेल्थ ऑफ द टाइड। आन्सर, फिश। बी, किंग्स ऑफ सी। आन्सर, फिशरमॅन। सी, ॲट द फॉल ऑफ द सन। आन्सर, ॲट द सनसेट। क्वेश्चन डी, द एज ऑफ द वर्ज। आन्सर, हॉरिझन। क्वेश्चन नंबर 4, मॅच द फॉलोइंग। तर आपल्याला या ज्या जोड्या आहेत त्या आपल्याला जुळवायला लावलेल्या आहे। तर आपण त्याचा आन्सर इथे लिहून घेतलेला आहे। द विंड, आन्सर चाइल्ड। डॉन, मदर होल्डिंग हर चाइल्ड। सी, आन्सर मदर। क्लाउड, आन्सर ब्रदर आणि वेव्स, आन्सर कॉम्रेड्स। त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया। क्वेश्चन नंबर 5, find and write the lines in the poem that refer to early morning, evening, full moonlight. Answer 1, early morning. Rise brother, rise, the awakening skies pray to the morning light. B, evening. What though we toss at the fall of the sun, where the hand of the sea God drives. C, full moonlight. And sweet are the stand at the pool, oh the moon, with the sound of the voices we love. त्यानंतर क्वेश्चन 6 जो आहे बघा, राईट द लाइन्स दॅट शो दॅट द फिशरमॅन आर नॉट अफ्रेड ऑफ द सी or of drawing. Answer, he who holds the storm by the hair will hide in his breast our lives. Question number 7, in the last stanza 2 lines refer to a land space and 2 lines refer to seascape. Which are they? Copy them from the poem correctly. आता लँडस्केप आणि सीस्केप मध्ये आपल्याला इथे लिहायचे आहे। तर आपण आन्सर मध्ये आपण सर्वप्रथम लँडस्केप मध्ये बघूया। आन्सर, स्वीट इज द शेड ऑफ द कोकोनट ग्लेड अँड द सेंट ऑफ द मँगो ग्रोव and sweet are the stand at the full, oh the moon, with the sound of the voices we love. त्यानंतर seascape आहे 1, but sweeter, oh brother, the kiss of the spray and the dance of the wild forms glee. Row brothers row, the edge of the verge wherein the low sky meets with the sea. यानंतर आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 8, using the internet find photographs picture of landscapes and seascapes to illustrate the image used in the poem. आपल्याला इंटरनेट आणि तिथं आपल्याला फोटोग्राफ किंवा पिक्चर लँडस्केप आणि सीस्केपचे आपल्याला फक्त इंटरनेटवरून शोधायचे आहे आणि ते आपल्याला
पोएममध्ये जे वापरले ते शोधायला लावलेले आहे. त्यानंतर क्वेश्चन 9 आहे आपला. सिलेक्ट अ फ्यू लाईन्स फ्रॉम युअर फेवरेट नेचर पोएम इन युअर मदर टंग अँड ट्रान्सलेट देम इन टू इंग्लिश. आता आपण ही कविता घेतली आहे फुलपाखरू, आणि या फुलपाखरू छान किती दिसते फुलपाखरू, या वेलीवर फुलांबरोबर किती गोड हसते फुलपाखरू, पंख चिमुकले निळे जांभळे हलवून झुलते फुलपाखरू, डोळे बारीक करती लुकलुक गोलमणी जणू ते फुलपाखरू, मी धरू जाता येईन हाता दूर चोडते फुलपाखरू. आता आपल्याला ट्रान्सलेट इन टू द इंग्लिश. आता बटरफ्लाय एक पोएम आहे. बटरफ्लाय बटरफ्लाय ओ बटरफ्लाय हाऊ ब्युटिफुल यू सीम टू बी ऑन द क्रीपर्स ऑर विथ फ्लावर्स, स्माइलिंग स्वीट ओ बटरफ्लाय टीनी विंग्स ब्लू अँड व्हायलेट, fluttering you fly, oh butterfly, star like eyes twinkling shines, pearls they are, oh butterfly, catch I go, you say no, fly far away, oh butterfly. तर अशा पद्धतीने आपण ही पोएम जी आहे आपल्याला ट्रान्सलेट करायला लावलेली होती, आणि ती आपण इथं ट्रान्सलेट इंग्लिश टू मराठीसुद्धा करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हा जो आपला वर्कशॉप आहे कोरोमॅन्डेल फिशर्स तर आपण संपूर्ण बघितलेला आहे. काही अडचण असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.